समाधान कानडे कोसम सुमिल केमिकल इंडस्ट्री ज्या कंपनीकडून आलोय तुम्ही कोसमिल कंपनीचं जे उत्पादन आहे ते वापरलंय मोसंबीसाठी वापरलंय त्याबद्दल तुमचं मनोगत सांगा की कोसमिल तुम्ही कुठल्या याला वापरलं आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये कोसमिल कमीत कमी 1-4 किलो तर 3 किलो कोसमिल वापरतो आणि वापरल्यानंतर त्याची फूडसाठी आम्हाला पुरेपूर फायदा होतो आणि फूडसाठी फायदा म्हणजे जे 100% झाड फुटतं आणि प्रत्येक 600 झाड असलं 500 असलं 400 असलं तर पूर्ण पुरमाळा फुटतो त्याचा त्याच्यामुळे आम्हाला त्याचा कोसमिलचा सुरुवातीला फायदा आहे पण नंतर आम्ही जेव्हा माल तयार होतो त्यावेळेस जी गळ होती ती गळ थांबवण्यासाठी आम्हाला कुठलं तरी एकदम व्यवस्थिशीर नियोजन पाहिजे म्हणजे ते जर राहिलं आम्हाला तर मग आणि आमचा समज असा होता कोसमिल एक गरम आहे बा त्यामुळे फुटेलाच काम करतं पण आता नंतर आता तुम्ही भेटल्यानंतर आम्हाला असं सांगितलं की बा जसं टेम्परेचर बदलतं तसं कोसमिलचं काम आहे बा म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला गरमी होती तशी ते दिलं हिवाळ्यामध्ये बी दिलं तुम्ही तर ते गरमीच्या याच्याने माल गळत नाही काही बुरशीनाशक होतं ते असा आम्हाला तुमच्यापासून फायदा उत्तम प्रकारचं बुरशीनाशक म्हणून सुद्धा आपलं कोसमिल काम करतं त्यानंतर तुम्हाला फूडसाठी काम करतं फळाचा रंग रंग चव आणि टिकवणूक क्षमता हे सर्व वाढत असल्या कारणाने तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल की आम्ही कोसमिल वापरा कोसमिल कंपनीची फसवेगिरी नाहीये चांगले प्रोडक्ट आहे आणि फुटण्यासाठी तर पुरेपूर फायदा आहे आणि निंबूवाल्यांना तर 4 महिन्यात निंबू फुटतो मोसंबी ही 12 महिन्यात फुटते पण निंबूवाल्यांना तर एकदम उत्कृष्ट आहे आणि मोसंबीचं कसं असतं डिसेंबर महिन्यात जर मोसंबी फुटली तर मिरग्या बाकऱ्या माला झाडाला फुटत नाही की कमी प्रमाणात फुटतो तो की त्याच्यावर माल असतो त्या मालाला त्याला खाद्य द्यायचं असतं त्याच्यामुळे तो फुटत नाही मग मिरग्यापेक्षा आपल्याला जर हा बार राहिला तर याला किंमतही चांगली असते मार्केटमध्ये आणि सर्व काही गळ थांबली पाहिजे असं ते कोसमिलचं काम करतं ते गळत आणि बुरशीनाशक झाडाला मरू देत नाही त्याच्यामुळे मी 4 वर्षापासून झाडाची मर सुद्धा कोसमिलमुळे होत नाही आणि 4 वर्षापासून वापरतोय मी पण पहिला डोस कोसमिलचा टाकतोच मी काही झालं तरी चालतं तुमचं नाव परभाकर राव गाव बोर्टे तुमचा मोबाईल नंबर 9-65-11-97-07 धन्यवाद तुमचा अनुभव ऐकून नक्कीच इतर शेतकरी सुद्धा कोसमिलचा वापर करतील धन्यवाद.